आखाती देशात सुरू असलेल्या महायुद्धाचा परिणाम भारतातील शेतीमालावर झाला असून निर्यात ठप्प असल्यानं शेतीमालाचे बाजारभाव गडगडले। याचा मोठा परिणाम गावखेड्यातील यात्रा, जत्रांच्या वर्गणी आणि देणगीवरती झाला असून परिणामी लोककला असलेल्या तमाशाच्या सुपारीवरती देखील याचा मोठा परिणाम झालाय। शेतीमालाला बाजारभाव नसल्यानं गावखेड्यातील ग्रामस्थ मोठी सुपारी द्यायला टाळाटाळ करत असल्याचं दिसतंय। राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे बारामती तालुक्यातील अनेक यात्रा, जत्रातील तमाशाचे कार्यक्रम रद्द करण्यात आल्यामुळे त्याचा देखील मोठा फटका लोककलात असलेल्या तमाशाला बसला। आपल्याकडे येणार वर्ग शेतकरी वर्ग आहे, म्हणजे तिकीट धंद्याला का होईना, कार्यक्रम ठरवायला, यात्रा जत्रांना, हे सगळे सामान्य कुटुंबातील शेतकरी वर्ग, शेतीमालाला भाव मिळाला तर आम्हाला भाव मिळेल, शेतीमालाला भाव नाही मिळाला तर आम्हाला कोणी विचारणार नाही। मुळात आपल्याकडे येणारा वर्ग शेतकरी वर्ग आहे, त्याच्यामुळे पहिलं शेतमालाला भाव मिळाला पण हे गरजेचं आहे।